एकनाथ शिंदे अचानक गावी गेले याबाबत उदय सामंतांना विचारलं असता त्यांनी कारण सांगितलं। पाहुयात नेमकं काय सांगितले उदय सामंत यांनी। काल सुद्धा ते ज्यावेळी दिल्लीला आले कुठेही ते नाराज नाही आहेत, परंतु त्यांची तब्येत जी आहे त्यांना ताप देखील काल होता, त्यांना सर्दी देखील झालेली आणि असं असताना आपण ते नाराज आहेत म्हणून दऱ्याला गेले असं सांगणं हे फार चुकीचं ठरू शकतं। मला असं वाटतं की त्यांनी एका वाक्यामध्ये स्वतःचं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रासमोर आणलं की मी नाराज होऊन रडणारा नाही, लढणारा आहे। त्याच्यामुळं प्रत्येकाला धावपळीतनं काही आरोग्याच्या अडचणी निर्माण होऊ शकतात आणि त्याच्यासाठी जर ते तिथं गेले असतील चांगल्या वातावरणामध्ये तर त्याचं ते नाराज होऊन गेले किंवा नाराज न होता गेले हे आपण प्रेडिक्शन करण्यामध्ये काही पॉईंट आहे असं मला वाटतं। अजितदादा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यास मी स्वतः स्वागतासाठी जाईल, बुके घेऊन जाईल असं रोहित पवार म्हणतायत। रोहित पवार म्हणतायत ना, तर मी काय म्हणू त्याच्यावर? म्हणजे मला असं वाटतं की या स्टेटमेंटवरनं रोहित पवार आणि अजित पवार यांच्यामधली दरी आता कमी व्हायला लागलेली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।